की मुळात आधी योग ही संकल्पना काय ती तुम्ही कशा पद्धतीने सांगा? मोक्षमुक्तीचे साधन म्हणजे योग. चित्तामध्ये निर्माण होणाऱ्या वृत्तींना थांबवणे ह्याला योग म्हणतात. पुरुषांपेक्षा महिलांना योगाची अत्यंत आवश्यकता आहे. महिलांचा योगशास्त्राकडे वळण्याचा ओढा जो आहे ना 100% म्हणेन मी. पुरुषांचा तेवढा नाहीये, पण महिला वळतायत योगशास्त्राकडे. आणि त्याचं एकमेव रिझन आहे तर शरीरातील एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे अंतःस्रावी ग्रंथी. सर्व हाती घेतलाच आहे, त्यामागची तुमची नेमकी काय संकल्पना आहे? 200 लोकांना ते रोजगार मिळाला पाहिजे. आणि कोकणातील हा रोजगारच नाही, तो कोकण हा जसा पर्यटनदृष्ट्या आज जगाच्या नकाशावर गेला तसं आपण घडवण्याचा एक छोटासा प्रयत्न आमचा आहे. आणि ती संकल्पना ही स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आणि प्रेक्षकांच्या कृपेने ही नक्कीच पूर्ण होणार, हा माझा एक संकल्प आहे. कुडाळ तालुक्यातील माड्याचीवाडी इथं श्री सद्गुरू भक्त सेवा न्यासच्या माध्यमातून अध्यात्माच्या प्रचारासोबतच प्रसारासोबतच गेल्या 12 वर्षांपासून योग शिक्षणाचे धडे देखील दिले जात आहेत. बदलती जीवनशैली, वाढता ताणतणाव आणि आरोग्याच्या समस्या यामुळे योगाची गरज दिवसेंदिवस अधोरेखित होत असताना योग चळवळीला या संस्थेच्या माध्यमातून आता व्यापक स्वरूप प्राप्त झालंय. एक योग शिक्षक घडला तर समाज घडेल या संकल्पनेतून शास्त्रशुद्ध योग शिक्षक घडवण्याची मोहीम आता हाती घेण्यात आली आहे. आणि यातूनच MA इन योगा आणि डिप्लोमा यशवंत विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या या कोर्सेसना मान्यताही मिळाली आहे. याच योग चळवळीबाबत आपण समजून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत श्री सद्गुरू भक्त सेवा न्यासचे संस्थापक आणि ही संकल्पना ज्यांच्या माध्यमातून प्रत्यक्षात आकाराला येते ते आध्यात्मिक सद्गुरू श्री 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 108 महंत गावडे काका महाराज आणि योग प्रशिक्षक आनंद सामंत यांची मी थोडक्यात माहिती तुम्हाला देतीये. ते म्हणजे ते आंतरराष्ट्रीय पारंपरिक योग प्रशिक्षक म्हणून काम करतात, यासह वैद्यकीय योगा प्रशिक्षक म्हणून ते काम करतात आणि त्याचबरोबर रेकी ग्रँड मास्टर म्हणून त्याच या क्षेत्रात ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत कोकणसाचे मुख्य संपादक सागर चव्हाण सर. आपल्या तिघांचंही मनपूर्वक स्वागत. एक मोठी चळवळ या माध्यमातून सुरू होतीये, तर त्यानिमित्तानं या योग चळवळीबद्दल मी आमचे सर सागर चव्हाण सर यांना विनंती करेन की आपण आपल्या या मुलाखतीची, या संवादाची सुरुवात करूया. काका, सर्वप्रथम कोकणसातच्या या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय आम्ही. खऱ्या अर्थानं एक मोठी चळवळ तुम्ही हाती घेतलेली आहेत आणि या चळवळीला आमच्या शुभेच्छा आहेतच, पण ही चळवळ हाती घेतलाच आहे, त्यामागची तुमची नेमकी काय संकल्पना आहे? कशा पद्धतीने तुम्हाला पुढे जायचं आहे, काय सांगाल? आता आपण जर आपल्या जीवनशैलीचा जर विचार केला तर ही बदलती जीवनशैली आहे. साधारण 2012 साली म्हणजे एक डोक्यात आलं की आपण जर येणारा काळ आपलं जर आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, आपली जीवनशैली जर चांगली राहिली पाहिजे आणि आपण तंदुरुस्त राहिलं पाहिजे तर योगाची कास धरायला पाहिजे. आणि त्यावेळी माझ्या डोक्यात एक अशी संकल्पना आली, आपण हे केलं पाहिजे. आणि कालांतराने असं मला कळलं की यशवंतराव मुक्त विद्यापीठाची डिप्लोमा कोर्स, योग शिक्षक डिप्लोमा कोर्स आहेत. मग मी विचार केला जर आपल्याला हे करायचं आहे तर दुसऱ्यावर अवलंबून राहिला पाहिजे. मग मी माझे स्वतः 10 योग शिक्षक अगोदर तयार केले. यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून 10 योग शिक्षक तयार केले. आणि योग शिक्षक तयार करून मला वाटलं की मी आता सक्षम आहे. म्हणजे उद्या कसं होतं, एखादा एक योग शिक्षक आहे तो दुसऱ्या वेळा आला नाही, परत त्यांनी दांडी मारली, परत गेली, सांगू शकत नसतो. मी तो दूरगामी विचार केला की एक नाही दुसरा नाही तिसरा, म्हणजे जी संकल्पना आपण म्हणू जो योगाच्या माध्यमातून एक गाव 2 योग शिक्षक, ही संकल्पना जेव्हा माझ्या डोक्यात आले हे केलं पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्न केले आणि त्या दृष्टीने मी पुढची पायवाट सुरू केली. आणि हे करत असताना योग शिक्षक घडवण्यासाठी डिप्लोमा कोर्ससाठी आम्ही यशवंतराव मुक्त विद्यापीठाची मान्यता घेतली आहे आणि त्या दृष्टीने आमचा पहिला प्रवाह सुरू झाला. आणि जेव्हा पहिला प्रवाह जेव्हा सुरू झाला तेव्हा आत्ता परत वाटलं की हा प्रवाह जेव्हा आपण करत आहोत मग याचा संकल्प काय असायला पाहिजे. तर माझ्या डोक्यात एक असं आलं, जर आपण यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून जर शिक्षक घडवले तर आज प्रत्येक ठिकाणी रोजगाराच्या समस्या निर्माण झालेला आहे. पाहिलं तर संपूर्ण कोकणामध्ये खरं आहे
रोजगार मिळत नाही ना, आम्ही म्हणतो रोजगार निर्माण केले पाहिजे. मग रोजगार निर्माण करण्याची एक संकल्पना असायला पाहिजे. मग ही मी संकल्पना मांडली आणि 3 वर्षापूर्वी मी यशोधराव मुक्त विद्यापीठाचे योग डिप्लोमा कोर्स म्हणजे योग शिक्षक तयार करण्याची काम हाती घेतलं. हे करत असताना 3 वर्षामध्ये साधारण 90 ते 100 योग शिक्षक घडले. अरे वा. आणि ते जेव्हा योग शिक्षक कोर्स पूर्ण झाल्यानंतर जेव्हा समाजात जाऊन आपलं कुठेतरी करिअर निर्माण करतायत, आपला स्वतःचा नोकरी सांभाळून, आपला धंदा सांभाळून, पार्ट टाइममध्ये आपले कुठेतरी कोर्स त्यांचे सुरू आहे. आणि त्यावेळी कोर्स सुरू करताना माझ्या लक्षात आलं की ही चांगली संकल्पना आम्ही मांडलेली आहे. तर त्या एका विद्यार्थ्याने, एका जर शिक्षकाने सकाळी जर 20 लोकांना योगा शिकवण्याचा प्रयत्न केला, बरोबर, महिन्याचे 500 रुपये पकडा, ओके, की त्याला 10,000 रुपये. आपला पूर्ण दिवसभराचा कामधंदा करून संध्याकाळी 20 लोकांना घेतले, बरोबर, तर किती झाले? 20 लोक आले, बरोबर, झाले ना 20,000 रुपये. हे ठीक आहे, हे की इतर कामधंदे इथे. मी महिलांच्या दृष्टीने दुसरा विचार केला. आज महिला दिवसभर काम करतायत, घरी काम करतायत, शेतात काम करतायत. काही महिला शिकलेली आहेत, काही खूप त्यांच्यामध्ये टॅलेंट्स आहेत. जर आपण हे तिथपर्यंत पोहोचवलं आणि महिला वर्गांना किंवा महिलांना सक्षम करायचं असेल तर महिलांनी योगाच्या माध्यमातून जर आणलं तर एक गाव 2 योग शिक्षक, एक जेंट्स आणि एक लेडीज. जर एक लेडीज शिक्षिका तयार झाली तर तिला पार्ट टाइम रोजगार मिळाला, तिचं स्वतःचं घर ती चालू शकते, ती मुलाबाळांचा सांभाळ करू शकते, ती इतरही आपलं जे व्यवसाय आहे ते सांभाळू शकते. हे डोक्यात आलेली एक कल्पना होती. त्यानंतर वाटलं की हे झालं तर 3 वर्ष. तर 1 वर्षापूर्वी माझ्या डोक्यात दुसरी संकल्पना आली की नाही, आता काहीतरी केलं पाहिजे. मग दुसरं आलं की नाही, आता आपण पुढे एक पाऊल टाकलं पाहिजे. म्हणून MA योगा, ओके, हा कोर्स चालू करण्याचा माझा एक मानस होता आणि या वर्षी त्याची आम्ही परवानगी घेतली. ओके, मुक्त विद्यापीठानंतर आम्हाला मान्यता मिळालेली आहे आणि MA योगा हे या वर्षापासून आता सुरू होत आहे. आता याचा सर्रास विचार केला, ओके, तर सक्षम जीवनशैली आणि सक्षम कोकण जर तयार करायचं आहे आणि रोजगार निर्माण करून द्यायचं आहे, त्या सगळ्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत गेल्या पाहिजे आणि लोकांना आपल्यापर्यंत म्हणजे एकमेका सहाय्य करून अवघ्या सुपंत या उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे कार्य केलं पाहिजे. आणि आपल्या जीवनशैलीमध्ये याची आज गरज आहे. आणि MA योगा जो आपण म्हटलं तो आपल्या भविष्याच्या करिअरसाठी आहे, याची माहिती पुढे मिळेलच तुम्हाला. ओके, तर ही माझी मुख्य संकल्पना होती बरं. आणि या दृष्टीने मी हे पाऊल उचललं. हे एक शैक्षणिक उपक्रम म्हणजे एकीकडे योगाची चळवळ आणि त्याचबरोबर जी कोकणची मोठी गरज आहे ती रोजगार, हो. असं म्हणजे दोन्ही ह्या गोष्टी यातून तुम्ही साध्य करतायत. हो. ह्यालाच अनुषंगाने माझा दुसरा प्रश्न काका तुम्हाला असा होता की मुळात योग आणि अध्यात्म याचा कसा संबंध असतो किंवा याचा काय थेट संबंध आहे? मोक्ष मुक्तीचे साधन म्हणजे योग. ओके, बरोबर. गीतेमध्ये 18 अध्यायामध्ये ओके, योग शास्त्र प्रकट केलेलं आहे. ओके, हे जर आपण पाहिलं, गीतेचं पठण केल्यावर तिथे समजते श्रीकृष्णाने गीतेत काय सांगितलेलं आहे. ओके, मग हे सगळं करत असताना ओके, आपण जेव्हा आध्यात्मिक जीवनामध्ये जातो, आध्यात्मिक प्रवाहामध्ये जेव्हा जातो तेव्हा मोक्ष मुक्तीचा मार्ग आपल्याला कळलेलाच आहे. हो. मग हे आपण जेव्हा करत जातो योगाच्या माध्यमातून, जेव्हा आपण पुढे जातो, जेव्हा मला मी कोण आहे ओके, हे जेव्हा मला कळणार आणि तेव्हा माझा पुढचा योग कार्याचा प्रवाह सुरू होतो. मी जर मला ओळखला आणि मी कोण आहे, जर माझा प्रश्न मला विचारला आणि या साधनेतनं मला एकच उत्तर आहे, योग हाच मोक्षमुक्तीचा मार्ग. ह्याचा प्रश्न म्हणजे मला स्वतःला समजून घेतलं पाहिजे. जर मी मला स्वतःला समजलं आणि माझं स्वतःचं महत्व मी जर समजून घेतलं आणि याच्या पुढे गेलं, ह्यालाच तर अध्यात्म म्हणतात. ओके, हां. म्हणजे जशी काळाची गरज जशा काही हे आहेत त्याप्रमाणे अध्यात्मासाठी योग पाहिजे आणि योगासाठी अध्यात्म पाहिजे, ही सांगडच हवी. ओके, आणि या सांगडीतनं आपल्याला पुढचा प्रवाह होणार आहे. ओके, ठीक आहे. काका, मी तुमच्यानंतर आनंद सर तुमच्याकडे येतोय.
खरं तर मुळात योगा म्हटलं की काही लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न पण असतात किंवा योगाबद्दल अनेक त्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो. ओके, तर त्यामुळे एक तुम्हाला विचारण्याचं कारण हे की मुळात आधी योग ही संकल्पना काय, ती तुम्ही कशा पद्धतीने सांगाल? सागरजी, बरोबर बोललात तुम्ही. बऱ्याच वेळी संभ्रम होता की योग हा फक्त ऋषीमुनींनी करायचं साधन आहे. ओके पण योगशास्त्र सांगतं योग हा प्रत्येकाने करावा. ओके आणि योग चित्तवृत्ती निरोधा ही त्याची व्याख्या सांगितलेली पतंजली ऋषींनी. ओके जवळपास 196 सूत्रांचा त्यांनी ग्रंथ लिहिलाय, पतंजली योग सूत्र. आणि ते जे योगसूत्राचं पुस्तक आहे ते भारतीय मानसशास्त्र म्हणून आज प्रचलित आहे पूर्ण भारतामध्ये. आणि मनाचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. आणि बरेचसे आजार जे आहेत ते मानसिकच आजार आहे, ते सायकोसोमॅटिक डिसीज 95% म्हटलं जातं, जे विचाराने होतात. आणि योग चित्त वृत्ती निरोधा, चित्तामध्ये निर्माण होणाऱ्या वृत्तींना थांबवणे, ह्याला योग म्हटलंय. मग आताच्या धावपळीच्या युगामध्ये जे आपण जॉबच्या पाठीमागे, प्रपंचच्या पाठीमागे किंवा वेगवेगळ्या कारणांमागे धावतच आहोत, पैशाच्या मागे धावत आहोत आणि मानसिक स्वास्थ्य पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आणि आताच्या घडीला जर आपल्याला पुढे आरोग्य जपायचं असेल तर योगशास्त्र हे प्रत्येकाने जोपासणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी पतंजली ऋषींनी अष्टांग योग सांगितलाय. आणि ह्या 8 पायऱ्या ज्या दिलेल्या आहेत ना, त्यातूनच पूर्ण योग प्रकट होतो. त्यामध्ये पहिलं सांगितलं यम आणि नियम, म्हणजे मी काय करावं आणि काय करू नये हे पहिलं शिका आणि तरच तुम्ही योगशास्त्राकडे वळा. आज समाजामध्ये वावरत असताना क्रिमिनल माइंडेड बऱ्याचशा गोष्टी आपण न्यूजवरती बघतोय. मग समाजाचा घटक मी असताना मी काय करावं आणि काय करू नये ही पत्ते पहिली जर तुम्ही पाळलात तरच योगशास्त्राकडे या. तुमचा बेसच डूज अँड डोंट कडनं चालू झाले. मग तुम्ही आसन शिका. आसनामध्ये जेव्हा तुम्ही परिपक्व होता त्यावेळी तुम्ही प्राणायामाकडे जा. स्थिरम सुखम आसनम सांगितलंय. प्राणायामाकडे जाताना तस्मिन जती श्वास प्रश्वास गतिर्विच्छेदा प्राणायाम असं म्हटलं गेलंय. म्हणजे जोपर्यंत आसनामध्ये सिद्धी येत नाही तोपर्यंत प्राणायाम करू नका हे शास्त्रात सांगितलंय. प्राणायाम झाल्यानंतर प्रत्याहार, म्हणजे विषय वासनांपासून आपण कसं राहावं, आपल्याला जे आपले जे ज्ञान कर्मेंद्रिय आहेत त्यांना कशा प्रकारे आवर घालावी हे योगशास्त्रामध्ये सांगितलंय. मग धारणा, ध्यान आणि समाधी अशा 3 ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे मोक्षमुक्तीकडे जसं काका महाराज म्हणाले तिकडे राहण्याचं साधन हे योगशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि तो आध्यात्मिक असू देत किंवा व्यक्तिशः व्यक्तीला एखाद्या आपलं योग मार्गातनं प्रवास करायचा असू देत, प्रत्येकासाठी योग गरजेचा आहे. आणि तो पतंजलींच्या अष्टांग योग याच्या माध्यमातून हा प्रकट होतो. तुमच्या बोलण्यातनं अनेक मुद्दे स्पर्श केलेला आहात, पण यातूनच समोर येतं की आजची जी बदललेली जीवनशैली आहे त्यामध्ये योगाचं महत्त्व हे फार मोठं आहे. तुम्ही उल्लेखच असा सुरुवातच तुमची अशी केली की आज मानसिक आरोग्यासाठी योग फार महत्त्वाचा झालेला आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला अगदी वेळोवेळी येतं. विद्यार्थ्यांचं उदाहरण घेतलं, ताण वाढतोय, आत्महत्यांचे प्रमाण वाढले आहे आणि याचबरोबर अनेक काम करणारी माणसं आहेत, जीवघेणी स्पर्धा झालेली आहे आणि त्यामध्ये योग आपल्याला कशा पद्धतीनं मदत करतात, योग कितपत गरजेचा आहे या बदलत्या जीवनशैलीमध्ये, याबाबत काय सांगाल? आताची जीवन पद्धती जर बघितली तर योग हा अनिवार्य आहे. याचं एकच कारण सांगतो, कारण धावपळीच्या युगामध्ये बायोलॉजिकल क्लॉक जे आहे तेच विस्कळीत झालेलं आहे. उदाहरणार्थ म्हणेन मी की उठण्याच्या आणि झोपण्याच्या वेळाच पूर्णपणे बदललेल्या आहेत. आणि त्यामुळे ॲसिडिटी हा कॉमन फॅक्टर प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाला झालेला आहे. आणि ॲसिडिटी म्हटलं की रोगाचं कारण झालं प्रत्येक ठिकाणी. तर मग जीवनशैली कशी बघितली तर आपल्या ज्या शरीरातले ऑर्गन जे आहेत ना, 24 तासामध्ये बघितलात तर 12 ऑर्गन आहेत. त्याच्यातले 12 ऑर्गन भरीव आहेत. 12 ऑर्गनपैकी 6 ऑर्गन भरीव आहेत आणि 6 ऑर्गन जे आहेत ते पोकळ आहेत. असे हे 12 ऑर्गन जे आहेत 12च का आहेत, महिने पण 12च आहेत आपले आणि तास 24 आहेत. म्हणजे प्रत्येक ऑर्गनला 2 तास मिळतात. ब्रह्मांडातील वैश्विक ऊर्जा जर योगशास्त्राच्या माध्यमातून हे ऑर्गन घेत असतील तर एक ऑर्गन 2 तास ऊर्जा घेतो आणि ते 24 तास युटिलाइज करतो. मग हे बायोलॉजिकल क्लॉकवरती बघायला गेलं, जीवनशैलीशी निगडीत हा विषय आहे. तर कसा होतो, लंग्स जे आहे, फुफ्फुस जे आहे ते सकाळी 3 ते 5 ह्या टायमिंगमध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे 100% जास्त पद्धतीने ऍक्टिव्ह असतं आणि पूर्ण ऊर्जा घेत असतं. म्हणून प्राणायाम प्रातःकाळी करावा असं म्हटलं गेलंय. 5 ते 7 मध्ये लार्ज इंटेस्टाईन म्हणजे मोठं आतडं. आजकालची मुलं किंवा आपणही म्हणू लवकर उठत नाही,
म्हणजे तो टॉयलेटचा लार्ज इंटेस्टाईन म्हणजे मोठा आतडं, त्याच्यातला जो संडास आहे तो साफ होणं गरजेचं आहे. तोही आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला ते करता येत नाही. 7 ते 9 मध्ये बघितलात तर स्टमक ऍक्टिव्हेट होतं, म्हणजे 7 ते 9 मध्ये अन्न पोटामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. आणि 9 ते 11 मध्ये स्प्लीन ऍक्टिव्हेट होते, म्हणजे खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेत रूपांतर करणं, ह्यासाठी तो काळ दिलेला आहे. असं प्रत्येक ऑर्गनला 2-2 तास दिलेले आहेत. अशा पद्धतीने 12 ऑर्गन जे आहेत, 6 ऑर्गन भरीव, 6 ऑर्गन पोकळ, अशा यांना 12 ऑर्गनला 24 तासांचा कालावधी दिलाय. आपली पत्रिका सुद्धा बघा ना, तिथे 12 घरं दिलेली आहेत. 12 घरांचा अंश जरी बघितलास तर 30 अंश एका घराला लागतो, म्हणजे 12 त्रिक 36 म्हणजे 360. पृथ्वी ही गोल आहे, 360 डिग्रीला ह्याचं कनेक्शन आहे. म्हणजे सूर्य जर आता पूर्व क्षितिजावरती आहे आणि पृथ्वी त्याच्या भोवती फिरते समजा, तर ती पुन्हा पूर्व क्षितिजावर येण्यासाठी 24 तास लागतात, म्हणजेच 360 डिग्रीचा प्रवास होतो. आणि ब्रह्मांडाने दिलेली ऊर्जा प्रत्येक ऑर्गन 2-2 तास 24 तासामध्ये त्या सूर्याच्या गतीवरती पूर्ण करत असतो. आणि हेच बायोलॉजिकल क्लॉक, कारण जेवणाच्या 3 वाजता जेवतोय, रात्री 11 वाजता जेवतोय. मग हे जे बिघडलेलं गणित आहे ना, हे आपलं आरोग्याकडे, म्हणजे चुकीच्या आरोग्याकडे आणि आपल्याला व्याधी करण्यासाठी पोषक ठरतंय. मग व्याधी होऊ नये म्हणून बायोलॉजिकल क्लॉक आणि आपली जीवनशैली बदलणं गरजेचं आहे. विद्यार्थी म्हणाल, त्यांचं फास्ट फूड खाणं वाढलेलं आहे. आता हे फास्ट फूड, जंक फूड म्हणा, तर त्यामुळे काय होतंय की एनर्जी ब्लॉक होणं, मोबाईलचा अतिरिक्त वापर, एनर्जी ब्लॉक होणं, ह्या गोष्टी वाढायला लागलेल्या आहेत. मुलांचं कार्यक्षमता कमी व्हायला लागली आहे, त्यांच्याकडे फिजिकल ऍक्टिव्हिटी होतच नाहीये. म्हणजे आपण पुढे बोलणारच आहोत की मेरिडियन वगैरे जे आहेत हे ऍक्टिव्हेटच होत नाहीयेत. विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेट का होत नाहीये? त्यांच्या पेशीमधील मायटोकॉन्ड्रिया हा एनर्जी पॉवर हाऊस म्हटलं गेलेला आहे. विद्यार्थ्याला लवकर झोप येते आणि ही झोप, जर मोबाईल बघत असेल तर जास्त वेळ थांबतो, परंतु अभ्यास करायचा असेल तर त्याची ऊर्जा कमी होत जाते आणि जास्त काळ अभ्यास होत नाहीये. त्यामुळे ब्रेन चांगल्या पद्धतीने युटिलाइज होत नाही. मग शरीरावरती 107 मर्म ही प्राचीन काळामध्ये मर्मचिकित्सेमध्ये सांगितलेली आहे. आवर्त मर्म आहे, स्तपनी मर्म आहे, शंख मर्म आहे, अधिपती मर्म आहे. ही जी मर्म आहेत ही जर ऍक्टिव्हेट झाली चेहऱ्यावरची तर विद्यार्थ्याची ऊर्जा वाढेल. प्राणायामातनं जर विद्यार्थ्यांनी अनुलोम विलोम केला किंवा अजून वेगवेगळे अष्टकुंभक सांगितलेले आहेत, ह्या जर प्राणायामाची साधना केली तर पेशीमधील मायटोकॉन्ड्रिया ऍक्टिव्हेट होईल. मायटोकॉन्ड्रिया ऍक्टिव्हेट म्हणजे एनर्जी पॉवर हाऊस. विद्यार्थी जे काम 2 तास करतो ते काम 4 तासावरती त्याचं डबल होऊ शकतं, एनर्जेटिक व्यक्ती राहू शकतो. आणि महिला म्हटलात, गृहिणी म्हटलात, तर त्यांचा बराचसा काळ किचनमध्ये जातो. आणि एका गृहिणीला पत्नीचा रोल करावा लागतो, आईचा रोल करावा लागतो, सुनेचा रोल करावा लागतो, किंवा एखाद्या मुलीचा रोल सुद्धा करावा लागतो. आणि ही जी तिची मनाची जी कुचंबना होत असते, एकावरनं एक दुसरीकडे शिफ्ट करण्याची विचारांची कुचंबना होत असते, त्यावेळी कंठाकडे विशुद्धी चक्र आहे आणि त्याला इलेमेंट दिलाय स्पेस, म्हणजे भावना प्रधान. म्हणजे जर त्या महिलेचा जर त्या इमोशन जर तिने दाबून ठेवल्या किंवा कोंडमारा झाला तर कालांतराने 10 वर्षाने म्हटलं जातंय की तिला थायरॉइडचा त्रास होतो. आज थायरॉइड मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणूनच म्हटलंय दाटून कंठ येतो. आणि ईश्वराने सुद्धा बघा ना त्या ठिकाणी स्पेस इलिमेंट दिलाय, आकाश. आणि आपण सहज म्हणतो माझ्या भावनाचा थांगपत्ता लागणार नाही, कारण आकाशाचा सुद्धा थांगपत्ता लागत नाही. असा हा सायकोलॉजिकल म्हणजे आपला विचारांवरती प्रभाव टाकणारा विद्यार्थी असू देत, जीवनशैली असू देत किंवा गृहिणी असू देत, ह्या सर्व तिन्ही सेक्टरमध्ये बघितलात तर योगशास्त्राचा जर अभ्यास केला आणि आपलं योग चित्त वृत्ती निरोधः म्हणजे चित्तात निर्माण होणाऱ्या वृत्तीचा निरोध केला तर आरोग्य आणि जीवनशैली सुद्धा चांगल्या पद्धतीने सुधारू शकते असं मला वाटतं. अगदीच. तुम्ही मागे पण आपण जेव्हा बोलत होतो सुरुवातीला या मुलाखतीच्या, तेव्हा सुद्धा तुम्ही असा उल्लेख केला होता की पुरुषांपेक्षा महिलांना योगाची अत्यंत आवश्यकता आहे. प्रत्येकाला ती आहेच, पण त्यापेक्षा जास्त महिलांना यामध्ये त्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे. तो का? आणि महिलांच्या शरीरावर असे कोणते असे बदल होतात, पण हे जे बदल म्हणजे आरोग्याशी संबंधित आपण म्हणूया किंवा मानसिक संबंधित म्हणूया, ते जर थांबवायचे असतील, आरोग्य बिघडू नये याची जर काळजी घ्यायची असेल तर महिलांनी योग करणं का गरजेचं आहे? आता जुईली मॅडम असं म्हणाल ना तर महिलांचा योगशास्त्राकडे वळण्याचा ओढा जो आहे ना तो 200% म्हणेन मी. पुरुषांचा तेवढा नाहीये, पण महिला वळतायत.
योगशास्त्राकडे. आणि त्याचं एकमेव रिझन आहे तर शरीरातील एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे अंतःस्रावी ग्रंथी. आता एक प्रकार असा आहे की स्त्रिया जशा वयात येतात, पिरियड्स चालू होतात दर महिन्याला, त्यानंतर जसं मॅरेज येलं की प्रेग्नन्सी हा विषय येतो, त्याच्यानंतर पुन्हा ज्यावेळी 40-45च्या वयामध्ये गेल्यात की त्या ठिकाणी मेनोपॉज हा विषय येतो. म्हणजे हार्मोनल संतुलन जे आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये अंतःस्रावी ग्रंथींची रचना जी आहे ना, तर बाळ ज्यावेळी गर्भामध्ये तयार होतं, महिला असू देत किंवा पुरुष असू देत. आता बघा 3 महिन्यामध्ये सोनोग्राफी केली जाते, एक त्याला NT स्कॅन म्हटलं जातं. एक 5 महिन्याने एक केली जाते, ॲन्युअली त्याला स्कॅनिंग म्हटलं जातं. हे का केलं जातं तर पहिल्यांदा ब्रेनचं स्टेम कसं तयार होत आहे, शेपूट आपलं जे स्पायनल कॉर्डमधनं येतंय ना त्याला मेडुला ऑब्लांगटा म्हटलं गेलेलं आहे, ते कसं तयार होत आहे, मग त्यानुसार याची ब्रेनची ग्रोथ कशी असेल हे ते डॉक्टर लोक त्याच्यावरती स्टडी करत असतात किंवा काय असतात आणि त्या पद्धतीने चालू असतं. मग हे आहे ना, तर त्या ठिकाणी असणारी हायपोथॅलॅमस ग्लँड, हिला मी मुख्य ग्लँड म्हणेल, ही निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम आहे. म्हणजे शरीरातली एखादी गोष्ट वाढली तर कमी करण्याचा आदेश सुद्धा तीच देते आणि कमी झाली तर वाढवण्याचा आदेश सुद्धा तीच देते. आता महिलांचे मी 3 स्तर सांगितले, एक म्हणजे पिरियड्स मासिक पाळी, दुसरा म्हणजे मॅरेज, तिसरं म्हणजे त्यांचं येणारं मेनोपॉज. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या ह्या एंडोक्राईन सिस्टीमवरती, म्हणून आजकाल एक कॉमन शब्द आढळतो की हार्मोनल इम्बॅलन्स झालंय. ते काय झालंय कोणाला, पण प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे की हार्मोनल इम्बॅलन्स झालाय. PCOD आहे, PCOS आहे, हे जे आहे ओव्हरीसिस्ट आहे, फायब्रॉइड्स आहे, कळालं का. हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना या जीवनशैलीवरतीच रिलेटेड आहेत. आता त्याचं जर मी म्हणेन ना तर थायरॉइड एक मोठा विषय आहे, कारण इमोशनली सगळ्या इमोशन महिलांच्या जास्त कोंडमारा झाल्यामुळे तो एक प्रकार आहे. ह्या गोष्टी होत राहतात म्हणून महिलांचा ओढा जास्त आहे. आता त्याचं रिझन सांगायचं झालं तर जी हायपोथॅलॅमस ब्रेनच्या खालीची आहे त्या ठिकाणी पॉन म्हणून सुद्धा एक आहे, जो ब्लड प्रेशर सुद्धा पुरुषांमधला महिलांमधला ब्लड प्रेशर सुद्धा कंट्रोल ठेवतं. हार्ट रेट सुद्धा कंट्रोल ठेवण्याचं, म्हणजे आपले हार्ट रेट्स वाढतायत तर त्यालाही कंट्रोल ठेवण्याचं माध्यम ते आहे मेडुला ऑब्लांगटाच्या. आणि अध्यात्माच्या बाबतीत बोलाल तर गावडे काका महाराज खूप चांगल्या पद्धतीने सांगतील. ते म्हणतात की त्या ठिकाणी शंकराची महादेवाची पिंडी आहे आणि अमृत प्राशन करायचं खिचडी मुद्रेमधनं. काका कायम सांगत असतात की खिचडी मुद्रेमधून जीभ उलटी करायची आणि अमृत प्राशन जे ब्रेनकडनं येणारा जो द्रव आहे तो पोटामध्ये जातो, तो आपण गिळंकृत करायचा नाहीये, तो जिभेवरती घ्यायचा आहे. ते अशा पद्धतीने त्या ठिकाणी मेडुला ऑब्लांगटाच्या ठिकाणी. आणि त्याच्या खालोखाल जी ग्लँड येते ती पिट्युटरी ग्लँड आहे, जी 2 भुवयांच्या मध्ये आहे आणि मागे असणारी पिनियल ग्लँड. आता पिट्युटरी ग्लँड जे मी आजार म्हणेन ना तर पिट्युटरी ग्लँड ही मास्टर ग्लँड म्हटली गेलेली आहे. कशासाठी? तिचं वजन आहे 0.5 ग्रॅम, 1 ग्रॅमपेक्षा म्हणजे अर्धा ग्रॅम वजन आहे. त्याच्यातही त्याचे 2 भाग आहेत, एक अँटिरियर पिट्युटरी, पोस्टेरियर पिट्युटरी. ही जी ग्लँड जी आहे ना ती महिलांसाठी खूप उपयुक्त आहे, पुरुषांसाठी पण खूप उपयुक्त आहे. कारण शरीराची ग्रोथ करण्यासाठी ग्रोथ हार्मोन रिलीज करतात. त्याच्यानंतर थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन ते रिलीज करतं. गोनायडोट्रॉपिक म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स जसे तुम्ही म्हटलात PCOD, PCOS त्या ठिकाणी जे आहेत ते इस्ट्रोजन असून प्रोजेस्टेरॉन ते हार्मोन रिलीज करण्यासाठी तीच कारणीभूत आहे, कळालं का. त्याच्यानंतर डाययुरॅटिक हार्मोन जे आहेत ते सुद्धा ते रिलीज करतं. ऑक्सिटोसिन, आता बऱ्याचशा वेळी डिलिव्हरी होतं पण शरीरातनं ब्रेस्टमधनं किंवा निपलमधनं मिल्क बाहेर येत नाही. ऑक्सिटोसिन जर सिक्रिट नाही झालं तर मिल्क बाहेर येणार नाही. मिल्क जनरेट करायचं असेल तरी त्या ठिकाणी ते हार्मोन्स उपयुक्त ठरतात. ॲड्रिनोट्रॉपिको हॉर्मोन्स आहेत ते सुद्धा उपयुक्त ठरतात. ते कॉर्टिसोल, ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक म्हणून हार्मोन जे आहेत तो स्ट्रेस मॅनेज करतात, म्हणजे आपल्याला मानसिक ताण आहे ना हे मॅनेज करतं, कळालं काय. असे जे हे 7-8 हार्मोन्स मी तुम्हाला सांगितले ते एकट्या पिट्युटरी ग्लँडचं काम आहे, ज्याचं वजन 0.5 ग्रॅम आहे. आणि अध्यात्माच्या बाबतीत सांगू त्याचं खाद्य सुद्धा सल्फर आहे, म्हणून कुंकुवामध्ये सल्फर असतं आणि ते 2 भुवयांच्या मध्ये लावावं कुंकू की त्या ग्लँडला पोषण मिळेल, हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अष्टगंध लावावा, ती पिट्युटरी ग्लँड चांगली राहील 0.5 ग्रॅम असलेली. आणि तुमच्या शरीर आता व्याधी बघा ना, थायरॉइड, BP, त्याच्यानंतर मी हे सगळे हार्मोनल इम्बॅलन्स, कळालं काय, त्याच्यानंतर स्ट्रेस, मानसिक ताण तणाव, जे सगळ्या आजारांचं कारण, डायबिटीसचं कारण सुद्धा तेच. मग ह्या सगळ्याला नियंत्रण ठेवणारी 0.5 ग्रॅमची पिट्युटरी ग्लँड आहे. अनुलोम विलोम करा ना, चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळेल. आणि ह्यासाठी महिलाचे जे हे प्रॉब्लेम आहेत ह्या प्रॉब्लेमला कंटाळून महिला वर्ग जास्त करून योगशास्त्राकडे येतो.
अगदी फार महत्त्वाचे मुद्दे हे तुम्ही अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगितलात. आणखीन एक आम्हाला एक संकल्पना समजून घ्यायची आहे, ती म्हणजे ब्रह्मांडशास्त्र आणि योगशास्त्र याचा नेमका काय संबंध आहे आणि हे कशा पद्धतीनं काम करतं? आता ब्रह्मांड शास्त्र जर म्हणाल ना, ब्रह्मांड हे विश्व आहे. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. कारण जे ब्रह्मांडामध्ये आहे तेच माझ्या शरीरात. दुसरी वाक्य म्हटलं गेलंय ग्रंथामध्ये, यत पिंडे तद ब्रह्मांडे, म्हणजे पिंड म्हणजे आपलं शरीर. जे आपल्या शरीरात आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. मग ब्रह्मांड कशापासून बनलेलं आहे? तर 5 तत्वांनी बनलेलं आहे. जलतत्व आहे, पृथ्वी तत्व आहे, त्याच्यानंतर आकाश तत्व आहे, त्याच्यानंतर वायू तत्व आहे आणि अग्नी तत्व आहे. आता बघा ना, ही हाताची 5 बोटं मी शो करतोय. ही तत्व आपल्या हाताची तरी 5 बोटं, काही ते खूप पॉइंट आहेत आपण पण ही 5 बोटांची उंची तरी का असं? परमेश्वराने उंची तरी सेम दिली असते ना. बघा ना, जलतत्व म्हणजे करंगळी रिप्रेझेंट करतं आणि करंगळी सगळ्यात खाली आहे आणि पाणी सुद्धा जमिनीत आहे, खाली आहे. पाण्याच्या वरती काय आलंय तर पृथ्वी आलंय. हे बोट आहे ते पृथ्वी तत्वाचं आहे. त्याच्यावरती जर आपण आलोय तर सगळ्यात उंच बोट आकाश, मधलं बोट, आणि आकाश सुद्धा सगळ्यात उंच आहे. आणि पृथ्वी आणि आकाशाच्या मध्ये वायू आहे. या बोटाने वायू इंडिकेट केला जातो आणि हे अग्नी आहे. आणि ह्याच्यावरतीच मग योगशास्त्रातल्या मुद्रा आल्या. मग वायू मुद्रा आली आहे, अग्नी म्हणजे ह्या सगळ्या, मेरुदंड मुद्रा आली आहे, काय आलं काय, ध्यान मुद्रा आली आहे, ज्ञान मुद्रा आली आहे, योनी मुद्रा आली आहे, जे महिलांना प्रॉब्लेम असतात ते काय आलं, अशा अनेक मुद्रा आलेल्या आहेत. त्या बोटांची फिगर करून त्या तत्वांना लॉक अनलॉक करायची सिस्टीम की आपल्याकडे श्वासावरती नियंत्रण होतं. म्हणजे खूप बारीक डीपली त्याच्यामध्ये योगशास्त्रामध्ये अभ्यास त्या गोष्टीचा सांगितलेला आहे. नुसती मुद्रा जरी बदलली, ही मुद्रा केली तर श्वास चेस्टमध्ये जातो, पण ह्या मुद्रेमध्ये गेलो तर श्वास ॲब्डॉमिन मध्ये जातो. फक्त बोटं चेंज केलेली आहे. श्वासाची गती जाण्याची लंग्सकडे की ॲब्डॉमिनकडे, एवढा चेंजेस ह्या गोष्टी आहेत. आता निसर्ग ह्या 5 तत्वांनी बनलेला आहे. त्याच 5 तत्वांनी आपलं शरीर बनलं आहे. आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे. ब्रह्मांडामध्ये सुद्धा 70%च पाणी, म्हणजे आपल्या ज्या पृथ्वीवरती जे पाणी आहे 70%. आणि आजकाल महिला वजन कमी करण्यासाठी किंवा कोणीही असू देत, वेगवेगळं आपण काय काय खातोय किंवा काय करतोय, पण ते जर वजन पाणी तत्व कमी न करता जर कमी झालं तर चांगलं. जर तुमच्या शरीरातील पाणी इम्बॅलन्स झालं तर इतर व्याधी जडणार, तुमचा चेहरा सुकल्यासारखा होणार. काही महिलांचा मला विचारतात, सर माझं वजन तर कमी झालं त्या गोष्टी घेऊन, पण माझा चेहरा काळवंडला. अरे भाजीवाला भाजी फ्रेश ठेवण्यासाठी पाणी शिंपडतो, पण आपणच जर आपल्या जलतत्व जे जास्त वेट केलेलं 70% असलेलं पाणी जर कमी केलं, इम्बॅलन्स झालं, मग अचानकपणे वेगवेगळ्या हीट वाढते. पाणी गेल्यामुळे हीट वाढली, वेगवेगळे आजार, जसं चिकन पॉक्स म्हणतो, म्हणजे गोवर म्हणतो, कांजण्या म्हणतो, त्याच्यानंतर आपण ही नागिन म्हणतो, हीट वाढणारे आजार व्हायला लागतात हे पाणी इम्बॅलन्स झाल्यामुळे. मग त्यासाठी चांगल्या पद्धतीने आपण निसर्गाशी कनेक्टेड आहोत. आपल्या शरीरामध्ये मेरिडियन दिलेले आहेत. जो आता ॲक्युपंक्चर जो विषय आहे आता, तर त्या ह्याच्यामध्ये तर मेरिडियन दिलेले आहेत. आणि मेरिडियन कुठनं जातात बघा ना. लिव्हर ओपन इन टू द आईज सांगितलेलं आहे. लिव्हर ओपन इन टू द आईज. लिव्हरचा डायरेक्टली संबंध डोळ्यांशी आहे. म्हणून लिव्हरमध्ये जर ऍसिडिटी वाढली तर डोळ्यांची जळजळ होते. आणि राग जर निर्माण व्यक्तीला होत असेल तो लिव्हरमधनच होतो, लिव्हरमधनच होतो. आणि ज्यावेळी राग येतो त्यावेळी डोळे मोठे होतात. डायरेक्टली कनेक्शन आहे. हार्ट ओपन इन टू द टंग म्हटलंय. हार्ट म्हणून ज्यावेळी हार्ट अटॅक येतो त्यावेळी बोबडी वळते, त्याचा संबंध जिभेशी आहे. किडनी ओपन इन टू द इयर, म्हणजे किडनीचा आकार आणि कानाचा आकार सेम आहे. म्हणजे कानाचे जर प्रॉब्लेम असेल तर आपल्याला किडनी सुद्धा चेक करावी लागते. अशा वेगवेगळ्या. तुमचं स्प्लीन आहे ओपन इन टू द लिप, म्हणजे आपले जे ओठ आहेत त्याच्यावरती स्प्लीन येतं. म्हणजे ज्याला ऊर्जा निर्माण करण्याचं आपण जे खातो त्याचं रूपांतर ऊर्जेत करण्याचं माध्यम म्हणजे ती स्प्लीन आहे. आणि ती ओठांवरती जर मोकळी होत असेल तर ओठांवरती केमिकल लावणं योग्य आहे की अयोग्य, तर म्हणजे केमिकल नसलेली गोष्ट लावावी, असं माझं तरी योगशास्त्राच्या माध्यमातून सजेशन आहे. असं शरीर जे आहे ना आणि ब्रह्मांड आहे हे डायरेक्टली कनेक्शन आहे. ऊर्जा घेण्याचं साधन मी म्हटलं तुम्हाला, ज्या सकाळी 3 ते 5 मध्ये लंग्स ऊर्जा घेतं,
5 ते 7 मध्ये लार्ज इंटेस्टाईन घेतं, 7 ते 9 मध्ये स्टमक घेतं, 9 ते 12 मध्ये स्प्लीन घेतं. अशा पद्धतीने 12 ऑर्गन ऊर्जा हे घेत असतात. आपलं डायरेक्टली कनेक्शन हे आपल्या ब्रह्मांडाशी आहे. हाताच्या बोटांवरती मी तुम्हाला सांगितलं हे जे पंचतत्व आहेत, म्हणून मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा पंचतत्वात विलीन झाला असं म्हणतो. कारण जी तत्व तो घेऊन आलाय तीच तत्व तो काय करतो, पुन्हा त्या ब्रह्मांडामध्ये विलीन करतो आणि आपला कार्यकाळ जो आहे मनुष्य जन्माचा तो थांबवतो. आनंद सर, खरंच म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने ही माहिती देत आहेत ते फारच आमच्या दर्शकांसाठी फार उपयोगाची आहे. खरं तर ज्या पद्धतीने योग हे तुम्ही समजून सांगतायत, योगशास्त्रामध्ये कुंडलिनी शास्त्र म्हणून सांगितलेलं आहे. आणि कुंडलिनी शास्त्र बरेच लोक मानतात, बरेच लोक मानत नाहीत. पण सत्पुरुष आहेत ते 100% मानतात. कारण त्यांनी बघितलं आहे ना ती कुंडलिनी काय आहे. पण सामान्य माणसाने बघितलं नाही तर तो विश्वास त्यावरती कमी प्रमाणात ठेवू शकतो. पण प्रत्येक डॉक्टरच्या गाडीवरती एक प्रकारचं चिन्ह असतं, असं 2 साप असे गेलेले असे दाखवलं जातं. आणि हे त्यांच्या भाषेत ते DNA असेल, पण योगशास्त्राच्या भाषेत ते कुंडलिनी आहे. आणि त्याला सापाचीच तोंड काय काय डॉक्टरांच्या गाडीच्या मागे दिसतात तुम्हाला, अशी सापाची तोंड आहे. आणि ही त्याला नागिनच म्हटलं गेलेलं आहे शास्त्रामध्ये, योगशास्त्रामध्ये. आणि ती 3.5 वेटोळ्यामध्ये मूलाधार चक्र, आपल्या अशा 7 चक्र आपल्या शरीरामध्ये मेन आहेत. आणि आपलं आरोग्य, आजार हे 7 चक्रांवरती अवलंबून आहे. पूर्वी शक्तिमान म्हणून सिरियल दाखवायचे आणि त्याच्यामध्ये ती चक्र दाखवायचे. आणि ते खरं आहे. आणि जो ऊर्जा तत्व जाणतो, जो ब्रह्मज्ञान जाणतो, जो ब्रह्मतत्व जाणतो, आमचे सद्गुरू गावडे काका महाराज, आम्हाला ज्यावेळी प्रश्न पडतात तर आम्ही त्यांना ह्याच्यातलं बरंचसं काही विचारतो. कारण आम्ही ब्रह्म जाणत नाही, पण ते ब्रह्म जाणतायत, ते ब्रह्मतत्व जाणतायत. त्यांच्याकडनं आम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर चांगल्या पद्धतीने मिळतं. आणि ही कुंडलिनी शक्ती आहे ह्याच्यावरतीच. उदाहरण बघा, मूलाधार चक्र, तीच पंचतत्व जी मगाशी निसर्गाशी कनेक्टेड मी सांगितली. मूलाधार चक्र जे आहे ना ते माकड हाडाच्या जवळ आहे. आणि भक्ती मार्गात जर विचार केलात, प्रणव ओंकार रूप गणेशाचे मूलाधार चक्रे अधिष्ठान तयाचे असं म्हटलंय. म्हणजे त्याचं गणपतीचं अस्तित्व किंवा त्या ठिकाणी मूलाधार चक्रावरती आहे. आणि त्या ठिकाणी 3.5 वेटोळेमध्ये जन्मजात कुंडलिनी शक्तीची ओरिजिन त्या ठिकाणी आहे. जर समजा ते बिघडलं ना, तो विद्यार्थी असू देत, गृहिणी असू देत, ती आळशी होणार. कारण त्याला पृथ्वी तत्व दिलंय, जडत्व दिलेलं आहे, हालचाल करायला बघणार नाही. जो विद्यार्थी सांगतो आई पुस्तक आणून दे मग मी अभ्यास करेन, त्याचं मूलाधार चक्र बिघडलेलं आहे. आणि त्याच रिलेटेड व्याधी आहे मूळ व्याध. मग आता ज्याला हालचाल करायला लागत, म्हणजे तो एखादा व्यक्ती हालचाल करायला कमी बघतो, मग त्याचं खाणं कुठेतरी बिघडलंय. तो तामसिक खातोय, चटपटीत खातोय, लाल भडक खातोय, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचं मसालेदार खातोय. त्यामुळे त्याला झोपून जास्त राहावं लागतं. कारण शरीर पचवण्यासाठी जास्त वेळ घेत आहे जे खाल्लेलं अन्न. आणि त्यातूनच जो लाल भडक जो आहे ना, त्यातूनच मूळ व्याध तयार होतो. आणि त्यातूनच जे रक्त बाहेर पडतं त्याचाही कलर लाल आहे. हा लाल कलरशी, ब्रह्मांडातल्या लाल कलरशी गणित आहे. पुढे वरती आलात त्याच्यावरती तर स्वादिष्टान चक्र आहे. स्वादिष्टान चक्र म्हणजे स्व अधिष्ठान, माझं असलेलं अधिष्ठान म्हणजे आपलं अस्तित्व. आपलं अस्तित्व काय? प्रजनन करणे, आपल्यासारखं दुसरा व्यक्ती निर्माण करणे. आता बऱ्याच लोक म्हणजे प्रजननामध्ये प्रॉब्लेम जे येत आहेत तर ते ह्या चक्रामध्ये बिघाड झाल्यामुळे निर्माण होत आहेत. मग हे स्व अधिष्ठान जे आहे ना, स्वाधिष्ठान निर्माण, क्रिएटिव्हिटी आहे या चक्रामध्ये. आता ह्याला इलेमेंट दिलाय वॉटर. परमेश्वराने बघा किती चांगल्या पद्धतीने आपलं शरीर बनवलंय. ह्याला वॉटरचं इलिमेंट दिला नसताना, समजा इथे पृथ्वी दिलं असतं तर युरिन झाली नसती, पिरियड्स आले नसते, शुक्राणू तयार झाले नसते. या ठिकाणी जो वॉटर इलिमेंट दिलंय म्हणून या सृष्टीची निर्मिती चाललेली आहे. आणि ह्या ठिकाणी वॉटरमधनंच प्रजनन होतं. गर्भसुद्धा, बाळसुद्धा त्या गर्भाशयातील तिथल्या गर्भजलामध्येच वाढतं. अशा पद्धतीने हे दुसरं चक्र आहे. तिसरं चक्र जर म्हणायला गेलात तर मणिपूर चक्र आहे जे पोटामध्ये आहे. आणि ह्याचा कलर सुद्धा पिवळा आहे आणि ऍसिडिटीचा कलर सुद्धा पिवळा आहे. आणि समजा तुमचा विचार इम्बॅलन्स झाला, म्हणजे आनंद पोटाचा माझ्या माईना आणि माझं सुख तुझ्या पोटात बघवलं नाही का, हे दोन्ही विरोधाभास आहेत. तर पोट जर तुम्ही दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानत असाल, दुःखात दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानत असाल, ते बॅलन्स आहे. इम्बॅलन्स झालं तर तुमचे
जे पोटाचे विकार आणि तुमचे जे असणारे डायबिटीस सारखे विकार हे चालू होतात. आणि डायबिटीस म्हटलात ना तर त्या ठिकाणी आजकाल माझं डायबिटीस गोळी खाल्ल्यानंतर नॉर्मल होतं, हा गोष्ट योग्य आहे, पण गोळी रक्तातील शुगर काढून टाकतं. पण त्या ठिकाणी जर योगशास्त्रात जर म्हणाल ना, डायबिटीस आजकालचा मोठा विषय चाललेला आहे, तर त्या विषयामध्ये डायबिटीसला इन्सुलिन रेझिस्टन्स आणि इन्सुलिन रिसेप्टर म्हणजे तयार झालेली साखर, जे मगासपासून मी 12 ऑर्गन म्हणतोय ना, त्या 12 ऑर्गननी कामासाठी वापरली पाहिजे. जर ती वापरली नाही तर ती रक्तात जाते आणि ब्लडमध्ये मग ती साखर वाढलेली दिसते. म्हणजे ते 12 ऑर्गन साखर कामासाठी वापरत नाहीत, त्यांची फंक्शन काय होत आहेत, बिघडत आहेत. आणि अशी बिघडलेली फंक्शन जर राहिली तर ऑर्गनचं सुद्धा काम हळूहळू कमी होतं आणि ऑर्गन एक एक डॅमेज व्हायला लागतो. म्हणजे ते ऑर्गन साखर जी तयार झाली आहे ते त्याचा दरवाजा उघडत नाही स्वीकारण्यासाठी. तर इन्सुलिन जे त्यांचे इन्सुलिन रिसेप्टर आहेत ना, ते योगशास्त्राच्या माध्यमातून जर ऍक्टिव्हेट केलात तर खाण्यातनं तयार झालेली साखर प्रत्येक ऑर्गन वापरेल आणि डायबिटीस नियंत्रणात येईल. गोळीने रक्तातील जातील, पण रक्तातील काढून टाकण्यापेक्षा रक्तातील साखर ज्यावेळी हृदयाच्या मार्फत प्रत्येक ऑर्गनला जातो त्यावेळी प्रत्येक ऑर्गनने ती साखर तयार झालेली स्वीकारून आपलं काम चांगल्या पद्धतीने वाढवावं आणि आपली ग्रोथ चांगल्या पद्धतीने करावी. हे शुगरचं सांगितलं. वरती आल्यानंतर हृदय आहे. बऱ्याच जणांना असं बसण्याची, पोंग काढून बसण्याची, कारण या हृदयाला पंपिंग करायला जागा मिळाली पाहिजे. तुमचं जी रिप केज आहे ना ती एक्सपांड चांगल्या पद्धतीने करता आली पाहिजे. हृदय जसं पंपिंग चांगल्या पद्धतीने करेल तर पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत रक्तपुरवठा जर चांगला राहिला तर चांगल्या पद्धतीने. आणि म्हणून तिथे बघा हृदयाला ना किती चांगल्या पद्धतीने इलेमेंट दिला आहे, एअर. आता इथे परफ्यूम मारला तर वास तिकडे जाईल. कोण घेऊन गेलं, एअर घेऊन गेली. जर हृदयाकडे एअर नसती तर रक्त प्रत्येक ठिकाणी गेलं नसतं. परत तसंच कंठाकडे गेलंय ना, तिथे स्पेस इलेमेंट दिलाय, तिथे थायरॉइडचा विषय, थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्लँड आहे. म्हणून इमोशन असेल तर व्यक्त व्हा, प्रकट व्हा, राग असेल तर व्यक्त करा, तिथे सोडून द्या, असं योगशास्त्र सांगतो. नाहीतर कालांतराने थायरॉइड वाढेल. आणि आज्ञाचक्र आणि सहस्राचक्र ही स्पिरिच्युअल ग्रोथसाठी दिलेली आहे, आपल्या ध्यान धारणेसाठी दिलेली आहे आणि पुढचा जो आपला आध्यात्मिक मोक्षमुक्तीचा मार्ग आहे त्यासाठी दिलेला आहे. म्हणजे कंठाच्या वरती ही रिअलिस्टिक दुनिया आहे आणि कंठाच्या खाली ही मटेरियलिस्टिक, म्हणजे आपल्याला प्रकृती आणि पुरुष म्हणू योगशास्त्राच्या माध्यमातून. प्रकृतीशी रिलेटेड आपल्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षाच्या रिलेटेड खालचं शरीर, कंठाला तिथे ब्रिज, आणि वरचं शरीर जे आहे ते अध्यात्माकडे नेणारं आहे, आपल्याला मोक्षमुक्तीकडे नेणारं आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे आजार. आणि अजूनही एक सांगेन आजाराच्या बाबतीत, जो विचार आहे ना, समजा तुम्ही एखाद्या चौकटीत बांधून घेतलं, हा विचार मनामध्ये येत राहिला तर नी पेन चाळवतं. कारण मी असाच आहे, माझी प्रतिमा हीच आहे, पण त्या प्रतिमेला गालबोट लागलं तर गुडघे दुखतात. ज्या व्यक्तीवरती जबाबदारी जास्त आहे त्याच्या खांद्याचं दुखणं चालू होतं. हे सगळे गोष्टी विचाराने होतात. 95% डिसीज हे सायकोसोमॅटिक डिसीज आहे. आणि योगाची व्याख्या पुन्हा सांगतो, योग चित्त वृत्ती निरोधः, चित्तातील वृत्ती निरोध केलात म्हणजे हे डिसीज सुद्धा ऑटोमॅटिकली नियंत्रणात आले. पिट्युटरी ग्लँड, हायपोथॅलॅमस ग्लँड, सगळ्या ग्लँड, ॲड्रिनल ग्लँड पासून ज्या ग्लँड आहेत त्या सगळ्या नियंत्रणात आल्या, आरोग्य सुधारलं. आणि सर ह्यालाच अनुषंगाने माझा प्रश्न आहे की हे योग हा एक उपचार पद्धती पण होऊ शकते, आणि ते जर तुम्ही आम्हाला प्रॅक्टिकली जर आमच्या दर्शकांना दाखवलं तर ते मला ठीक आहे. आता योग चांगला प्रश्न आहे सर. आता हे तुमच्यासाठी हे ॲक्युपंक्चरमध्ये वापरलं जातं आणि भविष्यात बरीचशी ठिकाणी ॲक्युपंक्चरची आता क्लिनिक सुद्धा होतील. ॲक्युप्रेशरमध्ये सुद्धा वापरलं जातं. हा मानवी आहे, सांगितल्या पद्धतीने हा मानवी सांगाडा जरी डमी असला तरी शरीर जे आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. त्यामध्ये जलतत्व वगैरे तुम्हाला सांगितलेले आहेत. पंचप्राण आहेत, प्राण, अपान, व्यान, उदान, समान, हे सांगितलेले आहेत. आता लंग्स जरी मी सांगितलं छातीमध्ये आहे तरी त्याची सुरुवात जर ह्या स्टॅच्यूवरती दाखवायला गेलो ना तर कॉलर बोन आहे ना, त्या बोनच्या खाली झालंय लंगच्या, आणि तो येऊन अंगठ्यापर्यंत येऊन थांबलाय. म्हणजे आपल्या उजव्या हाताचा अंगठ्याच्या बोटापर्यंत किंवा डाव्या हाताच्या अंगठ्यापर्यंत लंग्स, आणि मधलं इंडेक्स फिंगर आहे तिथे लार्ज इंटेस्टाईन चालू झालंय. मग हे जे पॉइंट आहेत ना, शरीर ऊर्जेने बनलेलं आहे. आणि ऊर्जा प्रवाहित कशी होते तर हे आता ह्या आपल्या ज्या स्टॅच्यूमध्ये जे लाईनी दिसत आहेत या लाईनीमधनं ऊर्जा होते. आता जे 12 ऑर्गन जे मी मासपासून बोलतोय ते 12 ऑर्गन ह्या शरीरावरती आहेत.
त्याच्यातले इन यांग कन्सेप्ट आहे हा इन यांग. ह्याच्यावरती डिटेल सांगायचं झालं तर एपिसोड वाढत जाईल आपला, पण तुम्ही शॉर्टमध्ये सांगतो. जे 12 ऑर्गन आहेत त्याच्यातले 6 भरीव आहेत आणि 6 पोकळ आहेत. 6 जे भरीव आहेत ते 24 तास काम करतात आणि 6 जे पोकळ ऑर्गन आहेत ते गरजेनुसार काम करतात. म्हणजे सर लार्ज इंटेस्टाईन टॉयलेटला झालं तरच जायचं आहे, युरिनरी ब्लॅडरमध्ये ज्यावेळी युरिन कलेक्ट होते त्याच वेळी लघवीला जायचं आहे, हे गरजेनुसार. पण हृदय म्हणा, किडनी म्हणा, फिल्ट्रेशन हे 24 तास जन्मापासनं मरेपर्यंत हे चालू असतं. आता ह्या हे जे पॉईंट सांगितले आहेत, समजा मी आता म्हटलं लंग्सच आहे ना, त्याचे 11 पॉईंट आहेत, लंग्सचे 11 पॉईंट आहेत, पण त्या 11 पॉईंटवरती परत पंचतत्व सांगितली आहेत मी. जलतत्व, पृथ्वी तत्व, आकाश तत्व, वायू तत्व आणि अग्नितत्व. त्याचे 5 पॉईंट कुठेतरी आहेत. म्हणजे त्या व्यक्तीला जर ते एखादं तत्व बिघडलं असेल तर ह्या पॉईंटचा वापर करून ते तत्व आपल्याला कंट्रोल करता येतं, नॅचरली बरं करता येतं, बॉडी हील करता येते. ब्रह्मांडातली आता ह्याच्यामध्ये डीयू मेरिडियन आणि रेड मेरिडियन म्हटलं गेलं, गव्हर्निंग वेसल वगैरे त्याला म्हटलं गेलेलं आहे. ब्रह्मांडातली ऊर्जा समोरनं घ्यायची, मागणं फिरवायची, ती रेखीशास्त्राचं मध्ये सुद्धा शिकवली जाते. अशा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या संपूर्ण ह्या आपल्या शरीरावरती आहेत. कुठे पॉईंट आहे काय, मगाशी जे मी सांगितलं ना, हार्ट ओपन इन टू द टंग, म्हणजे हार्ट कुठे चालू होतोय तर हार्ट, आता मी थोडंसं बाजूला ठेवतो, हार्ट चालू झाला ना तर तो बरोबर आतमध्ये चालू होतोय, काकेच्या आतमधल्या भागामध्ये, आणि तो असा आतमधून असा पूर्णपणे बोटांपर्यंत येतो. आणि ज्या व्यक्तीला हार्टचा त्रास होतो त्याचा एक हात दुखत राहतो, हात वळतोय का, तो पेशंट पण सांगतो हात दुखतोय, हात दुखतोय, हात दुखतोय. तो कशामुळे दुखतोय, हार्टचा प्रॉब्लेम आहे का, हे पण असू शकतं ना. म्हणून पहिलं बीपी चेक केला पाहिजे, त्याचा बीपी नॉर्मल आहे का, ईसीजी नॉर्मल आहे का. आता ह्या शरीरावरती वेदनेचे पॉइंट आहेत, प्रत्येक ऑर्गनची वेदना दर्शवणारे पॉइंट आहेत. आणि त्या पॉइंटला जर वेदना होत असेल, बा माझं पेशंट काय सांगतो की मला इथे दुखतंय, ही गोष्ट इथे दुखते, पण ह्या शास्त्रामध्ये, ॲक्युपंक्चर शास्त्रामध्ये इथे दुखतंय, मग तिथे पॉईंट कुठचा आहे आणि त्याचं त्या ऑर्गनशी असलेलं रिलेशन काय आहे, हजबंड वाईफचं रिलेशन काय आहे, हे सगळं चेक केलं जातं. आणि तो तर त्रास नसेल ना, अशा पद्धतीने उपचार पद्धती नैसर्गिकरित्या दिली जाते. नॅचरोपॅथीमध्ये तशी उपचार पद्धती दिली जाते. अशा अनेक गोष्टीतनं आपल्याला उपचार पद्धती दिली जाते. याच्यातनं पंचतत्व बॅलन्स झाली की तुमचं आरोग्य सुधारलं. अनेक असे पॉईंट आहेत, हे नुसतं याच्यावरती नाही तर कानावरती, त्याला ऑरिक्युलर शास्त्र म्हटलं गेलंय. म्हणजे कानावरती 141-39 पॉईंट आहेत. पीसीओडीचा त्रास जर समजा, आता पीसीओडी हा एक मी पॉईंट तुम्हाला दाखवतो, पीसीओडीचा किंवा सिस्ट, ओरिसिस्ट असतील तर ह्या पॉईंटला, ज्या व्यक्तीचे ओरिसिस्टचा रिपोर्ट पॉझिटिव्ह असेल ना, की बाबा ओरिसिस्ट आहे ह्या व्यक्तीला, तर ह्या ठिकाणी जर पेन केलात ना तर त्याला त्या असह्य वेदना होतात त्या कानाला. म्हणजे त्या कानावरती, आणि हा कानाचा आकार सुद्धा बघा बाळासारखा आहे, म्हणजे गर्भामध्ये असणाऱ्या बाळासारखं आहे. मग इथे डोकं कसं आहे, पाय कसे आहेत, ह्या नुसते बरेचशी दवाखाने पण असे आहेत की या कानावरती ट्रीटमेंट करून गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी हे सगळे आजार सुद्धा बरे केले जातात. असं ऑरिक्युलर आहे. त्याच्यानंतर टाळूवरती सुद्धा परमेश्वराने प्रत्येक ठिकाणी ना, परमेश्वराला आधीच माहिती आहे की माणूस जाऊन किती प्रगती करणार आहे पुढे आणि आपलं आरोग्य कसं बिघडवणार आहे, म्हणून त्याला ट्रीटमेंट देण्यासाठी त्याने प्रत्येक ठिकाणी जागा दिलेली आहेत. जो पॅरालिसिसवाला पेशंट आहे ना, त्याला टाळूवरती म्हणजे स्काल्प ॲक्युपंक्चर म्हटलं जातं. त्या स्काल्प ॲक्युपंक्चरवरती सुद्धा ट्रीटमेंट देऊन त्यावरती त्याचं पॅरालिसिसचं कम्युनिकेशनचं आहे, ब्रेनचं कम्युनिकेशनचं आहे ना, ते सुधारलं जातं. त्याच्यानंतर त्याचे स्पीच डिले इन स्पीच असेल तर स्पीचचे पॉईंट आहे, सेन्सरी पॉईंट आहे, मोटर पॉईंट आहेत, तर त्या ठिकाणी ट्रीटमेंट देऊन बरं केलं जातं. असे अनेक पॉईंट शरीरामध्ये आहेत की बीपी वाढला असेल तर बीपी करण्यासाठी, कमी करण्यासाठी, बीपी वाढत असेल तर बीपी कमी करावा, बीपी कमी झालेला असेल वाढवण्यासाठी, असे अनेक पॉईंट. आणि पूर्वीचे डॉक्टर, पूर्वीचे तज्ज्ञ हे त्या पद्धतीने करायचे. आणि ह्याचा ब्रँड TCM आहे, ट्रॅडिशनल चायनीज मेडिसिन म्हटलं गेलंय. हे चायनाकडनं आलं. रेकी रेकी हा शब्द चायनाचा, रे म्हणजे विश्व आणि की म्हणजे ऊर्जा, तिकडनं आलं. पण त्याची पाळंमुळं जी आहे ती भारतीय संस्कृतीत आहे. नालंदा युनिव्हर्सिटी ज्यावेळी जळली, 6 महिने जळत होती असं म्हटलं जातं, त्यावेळी बरेचसे ग्रंथ आपले काय झाले, जळून खाक झाले. मग आता असे जे साधू संत आहेत, काका महाराजांसारखे जे असे तपस्वी आहेत की त्यांच्याकडे काय काय विद्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातनं ती आता चालू आलं आहे. शिष्य परंपरा असू देत किंवा अशा माध्यमातनं काय होते, अशा अनेक दृष्टीतनं आपण काय करतो, उपचार करू शकतो.
खूप आहे. पण निसर्गोपचार असू देत, सुजोग थेरपी असू देत, ॲक्युप्रेशर असू देत, ॲक्युपंक्चर असू देत, योगशास्त्रातील रोप बेल्ट थेरपी असू देत, नाडी परीक्षण असू देत, ही शास्त्र जी आहेत, आयुर्वेद असू देत, पंचकर्म असू देत, ही शास्त्र भविष्यातल्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारची उपचार पद्धती म्हणून पुढे उभी राहणार आहेत. नक्कीच. आता तुम्ही ज्या पद्धतीनं आजार सांगितलात आणि त्यावरचे उपचार पद्धती हे फार सुंदर पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. पण यावरून एकंदरीत आपण असा सारांश घेऊ शकतो की प्रत्येक व्याधीवर, आजारावर योग हा उपाय ठरू शकतो. जर आपण याबाबत बोलत असू तर योगा फक्त नुसतं सोशल मीडियाच्या काही रील्समध्ये बघून ठरवू शकत नाही किंवा त्यातून आपण करू शकत नाही. तर शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याचं योग्य शिक्षण घेणं गरजेचं आहे आणि त्यातूनच गावडेकाका महाराजांच्या संकल्पनेतून आता खरं तर योग शिक्षक तयार करण्याचं एक मुख्य उद्देश घेऊन ही संस्था काम करते. या संस्थेबरोबर आता तुम्ही जोडले गेलेले आहात आणि त्यातूनच आता आपण पाहतो की यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या मान्यतेनुसार किंवा त्यातून काही कोर्स तुम्ही आता सुरू केलेले आहेत. तर हे संस्था कशा पद्धतीने हे कोर्स पुढे घेऊन जाणार आहे आणि हे कोर्स कोणकोणते असतील? मगाशी तुम्ही काही आणखीन सुद्धा वेगळ्या कोर्सेसचा उल्लेख केला आहे, ते सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक तुम्ही उल्लेख केलेला होता तो म्हणजे रेकीशास्त्र. तर हे सुद्धा आम्हाला समजून घ्यायला नक्की आवडेल. तुम्ही बरोबर बोललात जी मॅडम. योगा से ही होगा अशी स्लोगनच आहे. कुठचीही गोष्ट असेल तर योगातनं साध्य होत. योगशास्त्राचा अभ्यास केला, प्रामाणिकपणे केला, कारण योगाचं फॅड सुद्धा आलेलं आहे. आता हे मी बोलतो, ही सगळी शास्त्र हे योगशास्त्राचंच गाभा आहे. आणि संस्थेने काका महाराजांनी तर 2012 म्हणजे 2012 पासून योगशास्त्र शिकवायला सुरुवात केली आणि ते कसं संस्था लेवलवरती चालू होतं. आणि जसं जसं व्यापकता वाढत गेली, दृष्टिकोन वाढत गेले, वेगवेगळ्या संकल्पना येत गेल्या, तर आपल्याला नुसतं एखाद्या व्यक्तीला योग शिकवायचं आणि पाठवायचं असं नाही, तर लीडर घडले पाहिजेत. हा एक मेन कन्सेप्ट होता. परिपूर्ण ज्ञान असणारे योग शिक्षक घडले पाहिजेत आणि ते आम्ही ज्ञानही देऊ. त्यासाठी पहिलेच 10 योग शिक्षक त्या काका महाराजांनी तयार केले संस्थेचे, त्यातला मी एक. आणि हे ज्ञान देत असताना पण ते ज्यावेळी आपल्याकडनं ज्ञान घेऊन जातील तर ज्ञानाने भरलेले असतील, परंतु त्यांच्याकडे शासन मान्य काही सर्टिफिकेट नसेल, आपल्या संस्थेचं सर्टिफिकेट असेल. मग शासन मान्य होण्यासाठी काय करावं लागेल? सर्च केलं तर त्यामध्ये आपल्याला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ ह्या ठिकाणी आपल्याला मान्यता आपल्याला मिळू शकते, ही एक मनात संकल्पना आली आणि संस्थेने त्याला ऍप्लिकेशन दिलं आणि पहिल्यांदा डिप्लोमा इन योग शिक्षक हा आपण योग कोर्स गेली 3 वर्षे चालवत आलो आहोत. 1 वर्षाचा कोर्स आहे हा आणि त्याला 12वी पास हा क्रायटेरिया. 12वी कोणीही पास असलेला व्यक्ती वयाच्या 70 वर्षापर्यंत कोणीही ऍडमिशन घेऊ शकतो. योगाला वयाचं बंधन नाही ठेवलंय, कारण हे स्पिरिच्युअल शास्त्र आहे. हेल्थ सायन्स मध्ये येतं पण स्पिरिच्युअल आहे. एखाद्याला स्पिरिच्युअल ग्रोथ करायची असेल तर योगाच्या माध्यमातून त्याला एजचं लिमिट नाहीये. तर अशा पद्धतीने चालू झालं. आता इथपर्यंत डिप्लोमा इन योग शिक्षक झाले. परत काका महाराजांचा संकल्प की झालेत शिक्षक, परंतु अजूनही त्यांच्यामध्ये म्हणतो ना की अजून शुद्ध होणं, अजून त्याला हिऱ्याला जोपर्यंत पैलू पाडत नाही तोपर्यंत अजून तो निखारणार नाही. तो लीडर कसा बनेल? तो शिक्षक झालाय, शिक्षक असून चालणार नाही, तो ते लीडरची क्वालिटी पण आली पाहिजे, त्याला अध्यात्माची क्वालिटी आली पाहिजे, तो विचारवंत झाला पाहिजे, त्याने एखाद्या स्टेजवर राहून हजारो लोकांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं पाहिजे. हे स्किल देण्यासाठी मग काय करायचं? तर त्याला मास्टर बनवायचं. मग पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून MA इन योगशास्त्र हा 2 वर्षाचा कोर्स, त्याला ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. एनी ग्रॅज्युएट चालतो, मग सायन्स असू देत, आर्ट्स असू देत, कॉमर्स असू देत, एनी ग्रॅज्युएट. अशा पद्धतीने तो त्या कोर्सला ऍडमिशन घेऊ शकतो. आणि MA योगशास्त्राची याच वर्षी मंजुरी मिळाली. हे 2 कोर्स झाले शासन मान्य. आता शासन मान्य म्हणजे काय? UGC अप्रूव्ड आहे, NAC मान्यता प्राप्त प्रमाणपत्र दिलं जातं. हे प्रमाणपत्र विद्यापीठाच्या माध्यमातून दिलं जातं. आम्ही फक्त ते कोर्स चालवतो, आम्हाला त्यांची मान्यता आहे, विद्यापीठाची मान्यता आहे. एक्झाम विद्यापीठ कंडक्ट करतं, प्रॅक्टिकल असू देत किंवा काय असू देत, त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात, त्याच्या माध्यमातून एक्झाम कंडक्ट केली जाते आणि त्यानंतर पासआउट झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेशन मिळतं. भारतभर कुठेही ती व्यक्ती योगाचा प्रचार प्रसार, योग शिक्षक, स्वतःचे क्लासेस, गव्हर्नमेंट जॉब,
प्रमोशन ह्यासाठी मास्टर डिग्री मिळाल्यानंतर मास्टर डिग्रीवरती बरीचशी प्रमोशन असतात, त्यासाठी जाऊ शकतो. म्हणजे शिक्षक असू देत, अजून कोण असू देत, यांना प्रमोशनाच्या संधी चांगल्या मिळतात MA योगचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कोर्स सॅटर्डे संडेला असतात, त्यामुळे वर्किंग पिरियडचाही विषय येत नाही. आणि अशा पद्धतीने हे कोर्स चालू करून आपण आता ऍडमिशन प्रक्रिया सध्या चालू पण आहे या कोर्सची. शेवटचे मला वाटतं 15-20 दिवस राहिलेले आहेत. कदाचित वाढलं तर डेट सुद्धा वाढू शकतात, पण ते विद्यापीठावरती, ते आमच्या संस्थेवरती अवलंबून नसतं. सगळं विद्यापीठच डिझाइन करत असतं. त्यांच्याच या सगळ्या गोष्टी त्यांच्याच यंत्रणे माध्यमातून, पेमेंट असू देत, कोर्स फी असू देत, ती या विद्यापीठाच्या माध्यमातूनच सगळ्या गोष्टी होत असतात. असे हे कोर्स आम्ही आता शासनमान्य योग शिक्षक करण्यासाठी, म्हणजे त्याला एक धडारी नेतृत्व समाजामध्ये घेऊन जाण्यासाठी असे चालू केलेत. पण त्या व्यतिरिक्त मन एक अद्भुत शक्ती आहे. प्राणयोग म्हणजे प्राणायामाच्या रिलेटेड प्राणयोग म्हणून आहे. मन एक अद्भुत शक्ती हा 10वी-12वी साठी तणावमुक्त परीक्षा कशी द्यायची आताच झाला माझ्या मते. या मागच्या म्हणजे कालच झाला, कालच रविवारी झाला. मन एक अद्भुत शक्ती हा कोर्स झाला आणि मुंबईपासनं, गोव्यापासनं बरीचशी मुलं आली होती. आणि मोटिवेशनल असतं. शिक्षक तर शाळेमध्ये शिकवत असतात, पण मनाचं काय, मन नसेल तर काय, तर मन एक अद्भुत शक्ती, पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड वरती तो आपण कोर्स घेतला. आणि बऱ्याच जणांना जर कॅपॅसिटी समजा एखाद्याची 70 आहे, तर ते जर प्रोटोकॉल पाळलात, आम्ही जे शिकवतो ते, तर 70% घेणारा व्यक्ती 90% पर्यंत जाऊ शकतो. हा मन एक अद्भुत शक्ती आहे, असा एक कोर्स. प्राणयोग जो आहे ना, तो डायबिटीस, हार्ट असे वेगवेगळे, किंवा थायरॉइड असू देत, कोलेस्ट्रॉल असू देत, हे असे जे त्रास असणाऱ्या व्यक्तींसाठी प्राणयोग हा अतिशय उपयुक्त आहे, की त्याच्यामध्ये योग प्राणायामाचं मार्गदर्शन केलं जातं. त्यानंतर दुसरं आहे रेकी शास्त्र. रेकी शास्त्राचे गेल्या वर्षात जवळपास 7-8 बॅच आमच्या झाल्या. रेकी डिग्री 1, रेकी डिग्री 2. रेकी वैश्विक शास्त्र आहे, कुंडलिनी शास्त्र आहे. रेकीच्या माध्यमातनं आपल्याला ट्रीटमेंट, ही उपचार पद्धती आहे. आता ही एक उपचार पद्धती सांगायची राहिली होती मगाशी, पण मी पुन्हा आवर्जून सांगतो तुम्हाला, ही उपचार पद्धती आहे. रामप्रभू हाताच्या स्पर्शाने आजार बरे करायचे, गौतम बुद्ध हाताच्या स्पर्शाने आजार बरे करायचे, त्याच्यानंतर येशू ख्रिस्त हाताच्या स्पर्शाने आजार बरे करायचे. वेगवेगळे संत हाताच्या स्पर्शाने. इवन ते सोडूनच द्या, एखाद्या बाळाला उलटी जर होत असेल तर आईने डोक्यावरती हात दिल्यानंतरच ते रिलॅक्स होतं. आपल्या मांडीवरती, आईच्या मांडीवरती दूध पिणारं बाळ जर रडत असेल तर फक्त नुसता हाताचा स्पर्श, उजव्या हाताचा स्पर्श जर डोक्यावरती ठेवला तर ते बाळ लगेच रडायचं थांबतं. दुखऱ्या भागावरती आपण जर हात ठेवला तर ते दुखणारी जी दुख आहे ती थोडंसं रिलॅक्सेशन झाल्यासारखं वाटतं. म्हणजे हातामध्ये काहीतरी चमत्कार आहे. आणि हा चमत्कार कशा पद्धतीने बाहेर यावा ह्यासाठी रेकी शास्त्र आहे. मग रेकीची तत्व असू देत, रेकीचा इतिहास असू देत, रेकीमध्ये असणारे सिम्बॉल असू देत, इथून आपण अमेरिकेतल्या माणसावरती उपचार करू शकतो. म्हणजे अमेरिकेतला एखादा व्यक्ती आहे तर इथनं त्याचा फक्त आहे, मग त्याला डिस्टन्स रेकी म्हटलं आहे. आणि आता हे पटणार नाही लोकांना, पण हे तरी पटतं ना. इथे लावलेला फोन अमेरिकेत जातो, न वायर न काही. म्हणजे काहीतरी रेडिएशन वेव्स आहेत, या ब्रह्मांडामध्ये वेव्स आहेत. मग आपण जर ध्यानामध्ये आपले त्याला ध्यानधारणा थोडीशी यावी लागते, ती शिकवलं जातं सगळ्या गोष्टी. मग इथनं जर आपण ब्रह्मांडातनं कनेक्शन करून त्या व्यक्तीचा नजरेसमोर चेहरा घेऊन त्याला आपण रेकी देऊ शकतो. आणि ते स्किल आपल्या हातात आहे, डिस्टन्स रेकी आपण देऊ शकतो. त्याला वेगवेगळे कनेक्शनचे सिम्बॉल वगैरे आहेत ते आपण वापरू शकतो. असं अगाध शास्त्र. मग त्याच्या लेवल आहेत, टोटल बघायला गेलं तर 20 लेवल आहेत. पण निदान रेकी लेवल 1, रेकी लेवल 2, रेकी मास्टर आणि रेकी ग्रँड मास्टर, या 4 लेवल खूप महत्वाच्या आहेत. याच्यामध्ये पूर्ण आत्मा परमात्म्याचं मिलन, जे काका महाराज म्हणाले की मोक्षाचं साधन योग आणि कुंडलिनी जागरण, हे जे आहे ना, हे या शास्त्रामध्ये शिकवलं जातं. त्यामध्ये ब्रह्मांडाशी कनेक्ट करणारं सद्गुरूंचं ब्लेसिंग सुद्धा असतं. म्हणजे दीक्षा दिली जाते. दीक्षा म्हणजे धर्माची किंवा कास्टची अशी नाही. दीक्षा म्हणजे एक प्रकारचा आशीर्वाद की तुम्ही रेखी ऊर्जेशी, ह्या ब्रह्मांडातल्या वैश्विक ऊर्जेशी कनेक्ट व्हा, असं ब्लेसिंग सुद्धा दिलं जातं. असा सुद्धा कोर्स आपल्या संस्थेच्या माध्यमातून घेतला जातो. असे अनेक कोर्स आहेत. मी सांगेन, ही जी मी म्हटलं ना मूलाधार चक्रामध्ये 3.5 वेटोळ्यामध्ये, तुम्ही कधीतरी आपण आज श्रावण महिना चालू झालाय, महादेवाची जी पिंडी आहे त्या ठिकाणी असणारं सापाचं जे प्रतीक आहे, हे प्रतीक आहे, त्याच्या खाली ज्या पिंडीच्या खाली आहेत ना, ते सापाला सुद्धा 3.5 वेटोळे आहेत.
जसे आपल्या शरीरात 3.5 वेटोळे आहेत, त्या सापाला सुद्धा 3.5 वेटोळे असतात. ही नाग आणि त्याच्यामध्ये सत्व रजस तमस म्हणजे सापाच्या जी फणा आहे ती सत्व रजस तमस वरती जाते. तोच विषय प्रोटॉन न्यूट्रॉन इलेक्ट्रॉन वरती जातो. प्रोटॉन न्यूट्रॉन तोच वात कफ पित्त वरती जातो आणि तोच विषय आरोग्यावरती येतो. शंकराच्या त्रिशूळावरती जातो. त्रिशूळाची 3 टोकं आणि ह्या 3 तत्वांना वात कफ पित्तला सत्व रजस तमसला एका हातामध्ये धरलेला आहे. म्हणजे त्रिशूळाला एका हातामध्ये धरलेला आहे आणि ह्या सगळ्याचा बॅलन्स आपल्या शरीराचा बॅलन्स साधलेला आहे. म्हणून बॅलन्स लाईफ होणं गरजेचं आहे. म्हणून आसनामध्ये सुद्धा बॅलन्स होणं आहे. म्हणून स्थिरम सुखम आसनम आणि त्यासाठी योगशास्त्रामध्ये सांगितलं प्रयत्न शैथिल्यम अनंत सपापतिभ्याम. प्रयत्न करा, एवढे प्रयत्न करा की त्या प्रयत्नांची शिथिलता झालं पाहिजे, तरच तुम्ही अनंत समापतिभ्याम या ठिकाणी जाऊ शकता. आनंद सर, यालाच अनुषंगाने माझा प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आता सांगितलं की ज्या पद्धतीने आता ह्या प्रवेश प्रक्रिया तुमच्या इथे सुरू झालेल्या आहेत, ज्यांना योग शिक्षक व्हायचं आहे तर किंवा आता ही तुमची मुलाखत आमचे दर्शक पाहत आहेत तर त्यांना तुमच्या इथे प्रवेश घ्यायचा झाला तर ही प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी असेल जरा सविस्तरमध्ये जरा सांगा थोडक्यात. या प्रवेश प्रक्रियेमध्ये एक ऑनलाईन फॉर्म असतो. ओके. ज्याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याचे स्कॅन डॉक्युमेंट आम्हाला लागतात. म्हणजे जसं डिप्लोमाला घ्यायचं असेल तर डिप्लोमाला 12वीचं सर्टिफिकेट पास असण्याचं किंवा 12वी झालेला नसेल 10वी नंतर 2 वर्षाचा किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा झाला असेल अशी व्यक्ती घेऊ शकते. 10+2 असा हा फॉर्म्युला आहे डिप्लोमासाठी. त्याचे डॉक्युमेंट आम्ही स्कॅन केलेले घेतो, ते पाठवतात ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल ते, आणि ते विद्यापीठाच्या पोर्टलवरती आम्ही अपलोड करतो. मग त्यासाठी वेगवेगळी प्रोसिजर आहे. त्याच्यामध्ये EVC-ID जनरेट करायचा आहे, DEB नंबर जनरेट करायचा आहे. ते लोकांना समजत नाही. मग त्यामुळे ते मुलं ज्यांना ऍडमिशन घ्यायचं ते फोन करतात दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती. ते संपर्क कोणाशी साधायचा? संपर्क माझ्याशी साधला तरी चालेल, कारण त्या ठिकाणी ऍडमिशन प्रक्रियेमध्ये मी आहे. त्या ठिकाणी केंद्र प्रमुख म्हणून मीच आहे. तर त्यामुळे त्या माझ्याशी संपर्क साधला किंवा माझ्याशी नाही साधला किंवा संस्थेतल्या तिथे जरी एखादा फोन गेला तरी तो माझ्याच पर्यंत फोन येणार आणि ऍडमिशन प्रक्रियेमध्ये किंवा डायरेक्टली माझ्याशी साधला तर अतिशय उत्तम राहील. डायरेक्ट ऍडमिशन प्रोसेस आपण त्या ठिकाणी चालू करू शकतो असं आहे. आणि जर MA करायचं असेल तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट लागतं आणि 10वी 12वी हे बेसिकच आहेत पहिली, ती अटॅच करावीच लागतात. पण एक ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट लागतो. एनी ग्रॅज्युएट चालतो आणि अशा पद्धतीने MA योगा सुद्धा करू शकतो. डिप्लोमाची फी 8,600 समथिंग आहे आणि ही जवळपास MA ची वर्षाची फी 16,000 आहे. ती विद्यापीठाला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये शेवटी फॉर्म भरताना स्कॅनर येतो, त्या ठिकाणी आपण पे करतो त्या ठिकाणी. अशा पद्धतीने ही ऍडमिशन प्रक्रिया. अजून एक सांगायचं की रेखीचा डिग्री 1चा कोर्स आमचा आता आहे 22 तारीख आणि 23 तारीख, 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट. ह्यावेळी रेखी डिग्री 1 होणार आहे आणि 2 महिन्यानंतर रेखी डिग्री 2. कारण रेखी डिग्री 1 मध्ये 21 दिवसाची साधना दिली जाते आणि त्यानंतर रेखी डिग्री 2 म्हणजे आपण उपचार पद्धती लांब म्हणजे दूरस्थ उपचार म्हणजे डिस्टन्स रेकी म्हटलं जातं की इथून अमेरिकेतला किंवा कुठच्याही व्यक्तीला लांब पाठवण्यासाठी ऊर्जा हे जे गोष्टी आहेत, क्लिन्झिंग ऍक्टिव्हिटी, स्वतःला कसं क्लिन्झिंग करायचं, स्वतःचे विचार कसे क्लिन्झिंग करायचे, आपलं अन्न चार्ज क्लीन केल्यानंतर अन्न चार्ज कसं करायचं, आपल्या मेडिसिन चार्ज कशी करायची, वॉटर चार्ज कसं करायचं, आपली रूम चार्ज करायची असेल तर चार्ज कशी करायची, आपल्याला स्वतःला चार्ज कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्या शास्त्रामध्ये शिकवल्या जातात. कृपया तुम्ही आमच्या दर्शकांना तुमचा नंबर पण सांगा जेणेकरून दर्शक डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधतात. माझा नंबर आहे 9420041882. परत एकदा सांगतो 9420041882. खरंच आनंद सर, खूप चांगली माहिती तुम्ही आमच्या दर्शकांना देत आहेत. काका, मी आता तुमच्याकडे येतो आहे. खरं तर म्हणजे अध्यात्म आणि योग असा हा जो काय तुमचा प्रवास ह्या सुरू आहे, तर मला तर असं वाटत नाही की तो आता इथे थांबेल. ओके, तर अजूनही तुमच्या मनात काही ना काहीतरी संकल्पना अशा सतत येत असतात काय. तर मला असं वाटतं की अनेकदा तुम्ही जेव्हा प्रवचन करतात, तुम्ही मार्गदर्शन करता, तेव्हा तुमच्या प्रवचनातून हा पण देखील विषय समोर येतोय की एक असं सुसज्ज असं ह्या तळ कोकणामध्ये एक योग भवन असावं काय. आणि कदाचित जर ते साकार करायचं झालं तर ती त्याची संकल्पना तुमची कशी असेल, काय तुमच्या नक्की डोक्यामध्ये विचार आहे या संदर्भात? आता बघा, ऋषीमुनीने आपल्याला योगशास्त्र
सांगितलेलं आहे. आणि या योगशास्त्राच्या माध्यमातून आपण आपली जडणघडण घडवून सुदृढ, सक्षम आणि निरोगी भारत घडवण्यासाठी आपण एक संकल्प केला पाहिजे. बरोबर योगशास्त्राने जीवन पद्धती सांगितलेली आहे. बरोबर मग ही जीवन पद्धती नुसतं बोलून म्हणून हे सगळं चालत नाही. सक्षम भारत घडवायचं, निरोगी भारत घडवायचं आहे, सुदृढ भारत घडवायचं असेल तर आपण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. ओके. मग यावर्षी आम्ही एक असं संकल्प केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही संस्थेने 5.5 एकर जागा सध्या घेतलेली आहे ओके. आणि या ठिकाणी आमचं योगबन बांधण्याचा संकल्प आहे की या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून लोकांना घडवता येईल. आणि याच माध्यमातून जर योगभवन झालं आणि सगळे उपक्रम वाढत गेले, नाहीच म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला रोजगार उपलब्ध होतं. अशा पद्धतीने आम्हाला एक आमच्या मनात आहे की कमीत कमी 200 लोकांना तरी रोजगार मिळाला पाहिजे. ओके. आणि कोकणातील हा रोजगारच नाही, तो कोकण हा जसा पर्यटन दृष्ट्या आज जगाच्या नकाशावर गेला तसं आपण घडवण्याचा एक छोटासा प्रयत्न आमचा आहे. आणि ती संकल्पना ही स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आणि प्रेक्षकांच्या कृपेने ही नक्कीच पूर्ण होणार, हा माझा एक संकल्प आहे. नक्कीच काका, म्हणजे खऱ्या अर्थाने हा संकल्प हा खऱ्या अर्थानं कोकणवासियांसाठी एक संजीवनी असेल आणि त्यामुळे ते लवकरात लवकर हा संकल्प योगभवनाचा साकार होऊ दे अशी आमची देखील धारणा आहे. काका, खऱ्या तर खूप चांगली चर्चा झाली. एकंदरीत ही पाहिली म्हणजे योग आणि योग प्रशिक्षक शिक्षक आता आपल्या ह्या मातीमध्ये घडणार आहेत, तर ही खरीच आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं तर त्याचसोबतच तो संकल्प नुसतं योग प्रशिक्षक घडवणे किंवा शिक्षक घडवणे हा नसून तर रोजगाराला देखील आज जी काळाची गरज बनलेली आहे कोकणची, तर त्याला देखील तुम्ही हातभार लावतायत. त्यामुळे निश्चितच हे सगळं आमच्यासाठीच म्हणजे आपल्या कोकणवासियांसाठी फार महत्त्वाची गरज होती, ती तुम्ही आज त्यावर तुम्ही काम करताय. काका, खरं तर ही सगळी चर्चातून एक काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही, आणि कशा पद्धतीने पुढची वाटचाल असेल हा एक विषय, आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा काय संदेश असेल? माझं एकच म्हणणं आहे, कोकण म्हटल्यानंतर हा पर्यटनदृष्ट्या सक्षम जिल्हा आहे आणि ह्या कोकणच्या मातीमध्ये सोनं दडलेलं आहे. कोकण म्हटल्यानंतर हवेत उडणारा पैसे ते हवेत उडतोय. आजच्या तरुणांनी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, कुठेतरी नोकरीच्या मागे न लागता, कारण दुसऱ्याचे गुलाम कशाला बनायचं आपण. आज काय परिस्थिती आहे कोकणात जर पाहिलं तर कोकणातली बरीच घरं आज रिकामी दिसणार आहे. का तर आजची पिढी ही रोजगाराच्या निमित्ताने बाहेर गेलेली आहे. आणि आज जी कोकणची संस्कृती आहे, कोकणची लाल माती, कोकणची आज रीतिरिवाज आहे, ह्याच कुठेतरी आपण तिकडे दुर्लक्ष करत नाही का. मग माझं कर्तव्य माझ्या कोकणामध्ये मला जाऊन काहीतरी व्यवसाय निर्माण करायचा आहे आणि मला स्वावलंबी बनायचं आहे. आणि मला स्वावलंबी बनवत असताना या कोकणाचे रोजगार वाढले, कोकणातली उलाढाल वाढली, सिंधुदुर्ग जिल्ह्याची व्यावसायिकदृष्ट्या उलाढाल वाढली, लोकांना रोजगार मिळाले. सगळेच रोजगार उपलब्ध करू शकत नाही, पण रोजगाराच्या माध्यमातून मी ठरवलं मला 10 लोकांच्या चुली पेटवायच्या आहेत. चुली पेटवायच्या आहेत म्हणजे काय, तर 10 लोकांना मला रोजगार द्यायचा आहे. जर आपण सगळ्यांनी हे ठरवलं तर रोजगार त्याला मिळाला, तो रोजगार शिकल्यानंतर त्याच्या मनात असं, अरे आता ते मी शिकलेलं आहे, मला परत रोजगार. म्हणजे आपण कुठेतरी शिकण्यासाठी म्हणून राहायचं आहे आणि शिकून स्वतःचा व्यवसाय आपण तयार करायचा आहे. आजच्या तरुण पिढीला एकच सांगेन, आजच्या कोकणातील लोकांना एकच सांगेन की आज आपण आपल्या जमिनी विकत चाललेलो आहे. आज कोकणामध्ये परप्रांतीयांचे लोढे येथे आलेले आहे. आज माझ्या कोकणावर मला प्रेम करायचं आहे. मग माझं कोकण मला समृद्ध करायचं असेल तर मी आज माझ्या चैनी मौजेसाठी मला माझी वडिलांनी जमीन ठेवलेली आहे, राखून ठेवलेली आहे, तिचं जतन केलेलं आहे. स्वतःची हौसमौज पुरवण्यासाठी कधी एक गुंठा पण त्याने विकलेली नाही.
मग त्यांचं ते योगदान आज आम्ही हौस मौजेसाठी जमीन विकली, गाडी घेतली, जमीन विकला, बंगला बांधला, जमीन विकलं, हे केलं. मग त्या पूर्वजांनी जे आजचं जमीन ठेवलेलं आजचे हे ते स्वतःचं उत्कर्ष करण्यासाठी, स्वतःचे व्यवसाय निर्माण करण्यासाठी आणि स्वतःची जी कला आहे ही कला आत्मसात करून तो वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मग आजच्या घडीत एकच सांगेन की तुमच्या असलेल्या जमिनी विकू नका. हा कोकण स्वर्ग आहे आणि या स्वर्गात तुमची जमीन आहे, म्हणजे तुम्ही नक्की ह्या स्वर्गाचे मालकच आहात एवढंच सांगेन मी. आणि आज ह्या कोकणात जे बाहेर गेलेले आहेत त्यांनी एकच सांगेन, जे आज कोकणातील तांबड्या मातीतले संस्कार आणि संस्कृती जतन करण्यासाठी आणि स्वतःचे एक अस्तित्व निर्माण करण्यासाठी ह्या स्वर्गामध्ये या. जिथे असाल तिथून इथे या. आपल्या शेतीवाडीकडे लक्ष ठेवा, आपली घरदारांकडे लक्ष ठेवा, आपली जी पडीक जमीन आहे तिथे काहीतरी उत्पन्न करा आणि त्याच्यातनं आपण आपल्या परिसरातील लोकांना एक आदर्श देऊया, स्वतः एक उद्योजक म्हणून निर्माण होऊया आणि आजूबाजूच्या लोकांना आपण एक व्यवसाय देऊया. हाच माझा आजचा संदेश आहे. धन्यवाद काका, ज्या पद्धतीनं तुम्ही हा फार महत्त्वाचा संदेश दिलात. आपली आजूबाजूची बिघडलेली परिस्थिती पाहता हे कुठेतरी विचार समाजापर्यंत घेऊन जाणं फार गरजेचं आहे आणि त्यातूनच तुम्ही आणखीन एक ही योग चळवळ ज्या पद्धतीनं घेऊन आलेला आहात ते कदाचित एक पहिलं पाऊल असेल. आणि योग भवनसुद्धा साकारण्याचा जो तुमचा संकल्प आहे, तर या सगळ्या संकल्प हे प्रत्यक्षात लवकरात लवकर उतरू दे, यासुद्धा तुम्हाला शुभेच्छा. ज्या पद्धतीनं ही तुम्ही योग चळवळ दोघेही म्हणजे संस्था आणि तुम्ही संकल्पना म्हणून गावडे काका स्वतः यासाठी काम करतायत, त्याचबरोबर योग प्रशिक्षक म्हणून आनंद सरसुद्धा तुम्हाला साथ देत आहेत, तर याला एक मोठं यश मिळू दे. या टीम कोकण सातच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. ज्या पद्धतीनं आपल्याला गावडे काका महाराजांनी सांगितलंय की आरोग्यासाठी योग तर आहेच, पण या योगाच्या माध्यमातून कोकणसाठी सक्षम रोजगाराचा पर्याय सुद्धा उपलब्ध करून देण्याचा संकल्प त्यांनी इथं मांडलेला आहे. तुम्हाला सुद्धा योग्य पद्धतीनं योग शिकायचं असेल आणि इतरांना सुद्धा जर शिकवायचं असेल तर त्यासाठी आता योग प्रशिक्षक ही जी पदवी आहे ती तुम्हाला मिळू शकते आणि शासन मान्य हे इथं कोर्स असल्यामुळे कुठली फसवणूक या माध्यमातून तुमची होणार नाही ही खात्रीसुद्धा आपल्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला या संस्थेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या नोट्सचं आपल्या या खास संवादामध्ये आपण इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.